Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE, and medical exam preparations for class 7 to 12. Register today for Cell Talent Search exam for class 6 to 12. Admissions are now open for repeaters medical batch for NEET 2022. एका महिन्याला 7,000-14,000 आता बाबा तो 500 रुपया विनाला ओके आहे आता 7,000-14,000 म्हणजे एक काय हॉटेलाच्या काय बिल झालं आहे आता बिसलेरीपेक्षा बाहेर गेले पाणी. पण तुम्ही चांगले रँक आहे तुमच्या किती असा ते आता चांगला पळता म्हणून स्टेटमेंट काढता म्हणून चांगला त्यांनी आता तुमकां सदांच अशी येते आता कितले जाणांक तुमकां यूज जाता उदक काय ना हांव बायल आनी 2 जाणां भुरगीं धाकटी आनी कोण ना घरा आता इथे तर कंप्लेंट झाली, लोकल लेवलला झाली, ऑफिसर्सना कंप्लेंट पण झाली, RTI ॲप्लिकेशनला सुद्धा कोणी उत्तर देणार. त्यामुळे कोर्टमध्येच आता PWD मिनिस्टर असू देत किंवा गव्हर्नमेंट असू देत त्यांच्या अगेन्स्ट केस करायचा आमचा विचार चालू आहे आता. कारण मी आत्तापर्यंत भरलेले पैसे म्हणजे कोण रिटर्न देणार. आज जर समजा मला ह्यांनी आपली चूक मान्य केले, नवीन मीटर बसवायलेत, पण बसवून झाल्यानंतर आत्तापर्यंतचे जे मी 4 लाख भरलेले आहेत ते मला कोण देणार आहे? मिनिस्टर्स देणार आहे ते PWD ऑफिसर्स देणार आहे. त्यांनी म्हणाले की कॅरी फॉरवर्ड करू मी 4 लाख रुपये तुमचे ॲडिशनल डिपॉझिटमध्ये टाकू. अरे पण मला काय त्याचा फायदा? माझी 4 लाख रुपये विनाकारण अडकून राहिले ना इथं. ते मला रिफंड पाहिजे पैसे डिपार्टमेंटकडनं. आता जितकं तुमचं रेग्युलर जे मीटर आहे आत्ताचं रिडिंग बिल तेवढं घेऊन माझे उरलेलं मला पैसे रिफंड करायला पाहिजे.